Healthy lifestyle, healthy lifestyle. नमस्कार कोल्हापूर, मी डॉक्टर रोहिणी शेंडे. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही स्वतःला जर हायड्रेटेड ठेवायचा प्रयत्न करत असाल आणि एवढं पाणी जर तुम्ही पिऊ शकत नसाल तर एक खूप सोपी टिप आहे. तुम्ही दिवसातून 2दा नारळाचं पाणी प्या आणि त्याच्यासोबत जी मलाई असते ती पण खा. हे खूप छान प्रकारे एक स्नॅक होतं आणि शरीराची हायड्रेशन लेवल्सही मेंटेन राहतात आणि मलाईनी वेट लॉसही छान होतो. सो नेहमी लक्षात ठेवा की उन्हाळ्यामध्ये तुम्ही 2दा कोकोनट वॉटर, नारळाचं पाणी आणि त्याच्यासोबत जी छोटी मलाई मिळते ती दोन्ही खाऊ शकता. याचा तुमच्या शरीराला नक्कीच फायदा होईल, तुमची स्किनही छान होईल. सो हे एक शॉर्ट टर्म डाएट नाही, ही एक लाईफस्टाईल आहे, एक जीवनशैली आहे. सो स्टे हेल्दी, स्टे फिट, स्टे ग्रेटफुल अँड स्टे ब्लेस्ड. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा फोन नंबर आहे 9503070500 आणि माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर रोहिणी शेंडे. तुम्ही मला इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवरही फॉलो करू शकता डॉक्टर रोहिणी शेंडे या नावाने. थँक्यू. Healthy lifestyle.